friends, welcome to my YouTube channel Learn with Joshi sir. आज आपण आर्टिकल्स म्हणजे उपपदे हा भाग त्या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे की there are three articles in English, a and the, and how and where to use it is really interesting thing. म्हणजे इंग्रजीमध्ये a and the ही जी आर्टिकल्स आहेत ही आर्टिकल्स कोणती किंवा कशी वापरायची हे आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची आपण लक्षात ठेवू की आता 8वी स्कॉलरशिप तसंच आता 8वी 9वी 10वी साठी इंग्रजी ग्रामर इंग्लिश ग्रामरसाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी उपयुक्त आहे. इतरांना सुद्धा त्याचा उपयोग निश्चित होईल त्या दृष्टीने आपण पाहू. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आर्टिकल्स उपपद. इंग्रजीत अ अँड ही इनडेफिनाइट अनियामक व द हे डेफिनाइट आर्टिकल ज्याला आपण नियामक उपपद अशी तीन उपपद आहेत. म्हणजे अ व अँड ही जी दोन आर्टिकल्स आहेत ही इनडेफिनाइट अनियामक आहेत आणि द हे आर्टिकल जे ते डेफिनाइट आर्टिकल नियामक उपपद आहे. तर मग त्याविषयी आपण सविस्तर त्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहू. चला पहिल्यांदा अ हे आर्टिकल कधी वापरतात त्याचा नियम आपण पाहू. एकवचनी अनिश्चित नामापूर्वी इन सिंग्युलर कॉमन नाउन बिफोर अ सिंग्युलर कॉमन नाउन अ हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरतात. हे लक्षात ठेवायचे की एकवचनी सिंग्युलर कॉमन नाउन. उदाहरण आपण पाहू. A boy, a girl, a cat, a man, a table, a book, a song. अशा पद्धतीने इथं आपण लक्षात घेतलं की सिंग्युलर कॉमन नाउन जे एकवचनी सामान्य नामापूर्वी अ हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरतात. ही उदाहरणं आपल्याला माहित. पण हीच उदाहरणं ज्यावेळेस त्या ठिकाणी अनेक वचनं जर झाली तर त्या ठिकाणी अ आर्टिकल वापरता येणार नाही. म्हणजे बॉयचं बॉईज असेल तर आर्टिकल येणार नाही. गर्लचं गर्ल्स असेल तरी पण अ आर्टिकल येणार नाही. कॅटचं कॅट्स असेल किटन्स असेल तरी पण येणार नाही. अ मॅनचं मेन असेल तरी पण येणार नाही. टेबलचं टेबल्स असेल नाही. अ बुकचं बुक्स असेल तरी पण येणार नाही. तर या पद्धतीने ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवू की एकवचनी अनिश्चित नामापूर्वी आपल्याला हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरायचं आहे. तो नियम आपण त्या ठिकाणी चांगला लक्षात ठेवूया. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. दुसरं आर्टिकल अँड. आता दिलेल्या वाक्यातील नामापुढील शब्दाची सुरुवात म्हणजे डॅश तिथं नाम याची सुरुवात जर ए ई आय ओ यू स्वतंत्र उच्चार होतो त्यांना आपण स्वर असे म्हणतो. आपल्याला माहिती आहे इंग्लिश मध्ये देर आर बेसिक 5 व्हावल्स अँड देर आर ए ई आय ओ यू. तर या स्वराने जर त्या नामाची सुरुवात होत असेल तर त्या ठिकाणी अँड हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरतात. इथं उच्चाराला महत्व आहे हे लक्षात ठेवू आपण. इट्स अ सेपरेट प्रोनाउन्सिएशन. त्याचा उच्चार सेपरेट उच्चार त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवला पाहिजे आणि त्यासाठी यू मस्ट नो द प्रोनाउन्सिएशन. ओके, लेट्स स्टार्ट विथ द एक्झाम्पल्स. उदाहरणार्थ पहा. an India, an orange, an apple, an egg, an honest man, an ox, an umbrella, an hour, an officer. आता ही गोष्ट आपण या ठिकाणी याचा उच्चार जो आहे तो स्वराने अक्षर तर आहेच त्याचबरोबर त्याचा उच्चार पण आपण लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. एक्सेप्शन म्हणून पाहू आपण. पहा आता इथं तो अम्ब्रेला इथं जरी अक्षराने यू या अक्षराने सुरुवात असली तरी पण त्याचा उच्चार जो येतो त्या स्वराने होत नाही. द युरोप इथं पण स्वतंत्र उच्चार नाही. त्यासाठी आपण प्रोनाउन्सिएशन चेक करू शकता आणि म्हणून हा नियम लक्षात ठेवा की स्वतंत्र उच्चार होतो ज्यांना आपण स्वराने उच्चार जर होत असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे अँड हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरायचं आहे, अन्यथा नाही. पुढे जाऊ आपण.
पुढचं आर्टिकल आहे द. जगातील एकमेव वस्तूपूर्वी द हे आर्टिकल वापरलं. द वन अँड ओनली थिंग्स. या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवायची. जगातील एकमेव वस्तूपूर्वी द हे आर्टिकल वापरायचं. उदाहरण आपण पाहू. द सन, द मून, द ताजमहाल अशा असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत पहा की ज्या जगात एकमेव आहेत त्यांच्या अगोदर द हे आर्टिकल त्या ठिकाणी वापर. पुढचा नियम, कोणत्याही नदीच्या किंवा पर्वताच्या नामापूर्वी द हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरतात. तर सोपं एकदम लक्षात ठेवायला. उदाहरणार्थ पहा, द गंगा, द केटू, द हिमालया, द अर्थ ही सगळी नद्या आणि पर्वतांच्या नावापूर्वी द हे आर्टिकल वापरलं जातं. तिसरा नियम, कोणत्याही निश्चित वस्तूपूर्वी द हे आर्टिकल वापरतात. निश्चित, प्रॉपर वन. पहा, द स्कूल, द टेम्पल, द हाऊस, निश्चित वस्तू आहे पहा, त्याच्या अगोदर सुद्धा द हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरतात. पुढं, कोणत्याही थोर व्यक्तीच्या नावापूर्वी द हे आर्टिकल वापरतात. उदाहरणार्थ पहा, द शिवाजी, द नेहरू, द अकबर, द महात्मा गांधी. हे अशा पद्धतीने की कोणत्याही थोर व्यक्तीच्या नावापूर्वी द हे आर्टिकल त्या ठिकाणी वापरलं जातं. पुढं, नाव इट्स अन एक्सरसाइज. आता आपण जे वर सोपे आणि सहज नियम पाहिलेले, अतिशय सहज पाहिले, त्याचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केल्यानंतर ही एक्सरसाइज आपल्याला सोडवायची. प्रश्न असेल आपल्यासाठी, यूज अ अँड द इन द फॉलोइंग एक्झाम्पल्स. पहिलं उदाहरण बघू, आय ईट डॅश डॅश ऍपल. काय हे आपण चेक करायचं, आपल्याला सहज सोडवता येईल. अतिशय सोपी एक्सरसाइज आहे. जर वरचे नियम आपण छानपैकी पद्धतीने वाचले तर ही एक्सरसाइज सोडायला एकदम सोपी आहे. ती आपण सोडवूया. शी इज डॅश डॅश गर्ल. डॅश डॅश सन राइजेस इन द ईस्ट. I am going to dash dash school. That man is Russian. नीट चेक करून नियम सगळे आपण एक्सरसाइज सोडूया. अजून काही उदाहरण आहेत ते आपण पाहू. डॅश डॅश इंडियन स्पीक हिंदी. पुढं, द हिंदूज रीड डॅश डॅश रामायणा. I respect to dash dash Mahatma Gandhi. It's dash dash good idea. Recently I read dash dash interesting story. Dash dash Titanic was called dash dash unsinkable ship. अशा पद्धतीने ही दिलेली एक्सरसाइज आपण त्या ठिकाणी सोडवूया. पण त्या अगोदर जो दिलेल्या जे नियम आहेत, उदाहरण आहेत, आपण छान पद्धतीने पाहू, जेणेकरून आपल्याला ही एक्सरसाइज सहज सोडवता येईल. याची उत्तर याची काही आवश्यकता मला वाटली नाही. तुम्ही जी सोडवली तुम्हाला ती सहज येणार आहेत आणि म्हणून ते आपण सोडूया आणि अभ्यास करूया. थँक्यू फॉर वॉचिंग माय यूट्यूब चॅनल. जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच या विषयाशी संबंधित इतर माझे काही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे की जेणेकरून तुम्हाला माझे त्याविषयी असलेले इतर जे काही व्हिडिओ आहेत ते त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक आपण कॉपी केली किंवा फॉलो केली तर आपल्याला निश्चितच माझे सर्व व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पुन्हा एकदा आपण माझ्या व्हिडिओ पाहिला त्याबद्दल रिअली थँकफुल टू यू. थँक यू व्हेरी मच.